हाय फ्रेंड्स. तर थंबनेलनुसार तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कशावर बोलणार आहोत किंवा कशाबद्दल शिकणार आहोत. तुम्हाला आठवत असेल की बरेचदा आपल्याला सजेशन दिलं जातं की शब्दपाठ करा, शब्दपाठ करा. शब्दपाठ कराल तर तुम्हाला इंग्रजी बोलता येईल, लिहिता येईल. बरोबर आहे. पण मला असं वाटते की खूप सारे शब्दपाठ करायची गरज नाही. जर एखादा शब्द त्याचे कितीतरी सारे वापर असू शकतात, हे जर आपल्याला माहीत असलं तर आपल्याला बरेचसे शब्द पाठ करायची गरज नाही. म्हणूनच हा गेट एक हा असा शब्द आहे की जो इतर शब्दांना सांगतो की आता तुम्ही थोडी बाजूला सारा, तुमचं काम मी करतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही उदाहरण देतो. अंडरस्टँड, बाय, सेल, रिसीव, फाइंड असे बरेच काही शब्द आहेत की ज्यांना रिप्लेस करून हा गेट नावाचा एक शब्द या सर्वांची कामं एकटा करतो. म्हणून तो सर्वांना म्हणतो की तुम्ही सध्या बाजूला थांबा, तुमचे कामं मीच करतो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की खूप सारे शब्द पाठ करायची गरज नाही. अशा प्रकारचे जे काही वर्ड्स असतात, शब्द असतात की जे बऱ्याचशा गोष्टी एक्सप्रेस करू शकतात वेगवेगळ्या पद्धतीने. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही शिकवणार आहोत. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे जे शब्द असतात, हा जो गेट सारखा शब्द आहे, हा जनरली स्पोकन इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वापरला जातो. म्हणून आपण आज या शब्दांबद्दलच किंवा या वर्डबद्दलच आपण शिकणार आहोत. त्याचं नाव आहे गेट. तर बघा याचं मॅजिक काय आहे तर ते. ओके, चला व्हिडिओ पुढे वळू. या आणि तुम्ही पाहत असेल गेट म्हणजे काय, याचे अर्थ आधी बघा इथे काय. मिळविणे, विकत घेणे, मिळणे, विकणे. काय म्हटलं? मिळविणे, विकत घेणे, मिळणे, विकणे हा एक वापर झाला गेट या शब्दाचा. गेट इथे वर्ड म्हणून काम करतोय. तर बघा वापर कसा आहे. पहिलं सेंटेन्स बघा, तुमच्या लक्षात येईल. ही वेंट टू द शॉप टू गेट सम मिल्क. ठीक आहे तो. ही वेंट टू द शॉप टू गेट सम मिल्क म्हणजे तो दुकानामध्ये दूध विकत घेण्याकरिता गेलो. म्हणजे गेट ह्या शब्दानं कोणत्या शब्दाला रिप्लेस केलं? बघा, बाय. आपण असं पण म्हणू शकलो असतो ही वेंट टू द शॉप टू बाय सम मिल्क. बाय म्हणजे विकत घेणे, आपल्याला माहिती आहे. पण त्या शब्दाला कोणी रिप्लेस केलं? गेट या शब्दाने. म्हणजे बघा, बायचं काम पडलं तर इथे नाही. त्याच प्रकारे दुसरं सेंटेन्स बघा. हाऊ मच डिड ही गेट फॉर हिज कार. आता याचा शब्दशः अर्थ जर आपण काढला तर काय होईल बघा. इथे तुम्हाला मी याआधी सांगितलंय की हे जे रेडीमेड सेंटेन्सेस आहेत आणि ही जी एक शब्द आहे इथं फक्त गेट, याचे किती सारे वापर आहेत. याची तुम्ही वारंवार प्रॅक्टिस कराल तर डेफिनेटली तुम्हाला इंग्रजी बोलता येईल. म्हणून प्रॅक्टिस करायची आहे. आपल्या दैनंदिन लाईफमध्ये ही वाक्य कशी वापरता येईल याचा आपल्याला विचार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, ही वेंट टू द शॉप टू गेट सम मिल्क. तुम्ही इथे सेंटेन्स चेंज करू शकता. आय वेंट टू द फार्म. yesterday I went to the farm to help my father. अशा प्रकारे. किंवा yesterday I went to the shop to buy some vegetables. असं पण बोलू शकता. या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर हाऊ मच डिड ही गेट फॉर हिज कार. म्हणजे त्याच्या कारचे त्याला किती मिळाले यावरून तुम्हाला अर्थ लक्षात आला असेल. हाऊ मच डिड ही गेट फॉर हिज कार. त्याच्या कारचे त्याला किती मिळाली म्हणजे याचा अर्थ त्याने त्याची कार विकली. म्हणून ब्रॅकेटमध्ये दुसरं सेंटेन्स दिलं आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून. हाऊ मच मनी डिड ही सेल इट फॉर. म्हणजेच त्याने काय केली, त्याची कार विकली, सेल केली. म्हणजे बघा, गेट या शब्दाने पुन्हा विकणे हा अर्थ आला या सेंटेन्समध्ये. हाऊ मच डिड ही गेट फॉर हिज कार. त्याला त्याच्या कारची किती मिळाली म्हणजेच त्याने त्याची कार विकली. अशा प्रकारे सुद्धा गेटचा वापर होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला एक ब्रॅकेटमध्ये दुसरं सेंटेन्स दिलं आहे मी, हाऊ मच मनी डिड ही सेल इट फॉर, तुमच्या लक्षात यायला हवं. त्यानंतर थर्ड नंबरचं सेंटेन्स बघा. वेअर डिड यू गेट युअर शूज फ्रॉम. इथे पण अर्थ, आता इथे अर्थ बदललेला आहे. काय म्हटलं आहे? वेअर डिड यू गेट युअर शूज फ्रॉम. तू हे शू
कुठून विकत घेतले, तुम्ही शूज कुठून विकत घेतले. आता परत बघा इथे गेट या वर्डने काय केलं, बाय विकत घेणे याला रिप्लेस केलं गेटने. बरोबर, म्हणजे बघा हा वर्ड कसा आहे, हा शब्द कसा आहे की प्रत्येक ठिकाणी कशा प्रकारे याचा अर्थ बदलतो. त्यानंतर बघा, व्हॉट ग्रेड डिड ही गेट फॉर धिस एक्झॅम. व्हॉट ग्रेड डिड ही गेट फॉर द एक्झॅम. त्याला एक्झाममध्ये कोणती ग्रेड मिळाली. याला अल्टरनेटिव्ह आपल्याकडे दुसरा काय, हाऊ मच डिड ही स्कोर इन द एक्झाम, आपण असं म्हटलं असतं. बरोबर आहे, हाऊ मच डिड ही स्कोर इन द एक्झाम. एक्झाममध्ये त्याने किती स्कोर केलं, एक्झामिनेशनमध्ये किती मार्क्स स्कोर केले. एक नवीन प्रकार कोणते काय म्हटलं, व्हॉट ग्रेड डिड ही गेट फॉर द एक्झाम. एक्झामसाठी त्याला कोणती ग्रेड मिळाली, म्हणून इथे सुद्धा या पद्धतीने वापरण्यात आला. हा त्याला मिळविणे, विकत घेणे, मिळणे, विकणे याचा अर्थ. त्यानंतर बघा गेटचा आणखी एक अर्थ आहे घेणे किंवा आणणे. यामध्ये 2 एक्झाम्पल्स घेतले आहेत, घेणे किंवा आणणे. त्यामागे बघा, लेट मी गो अँड गेट माय ग्लासेस. लेट मी गो अँड गेट माय ग्लासेस. मला जाऊ दे आणि माझे ग्लासेस घेऊ दे. ग्लासेस मीन्स माझा चष्मा घेऊ दे. मला जाऊ दे आणि माझा चष्मा आणू दे किंवा घेऊ दे. ओके. त्यानंतर बघा दुसरं सेंटेन्स काय, आता इथे तुम्ही इथे पण चेंजेस करू शकता. मी काय म्हटलं, अकॉर्डिंग टू सिच्युएशन वेन एव्हर वी डोंट मूव सेंटेन्सेस इट्स डिफिकल्ट टू स्पीक. सो आपल्याला काय करायचं आहे की ही जी सिच्युएशन्स आहेत, या सिच्युएशन आपल्या लाईफमधल्या कोणत्या तरी सिच्युएशन्समध्ये ही सेंटेन्सेस कशी बसवता येईल, आपल्याला याचा विचार करायचा आहे. त्यानंतर सेकंड सेंटेन्स बघा, कॅन आय गेट यू अ ग्लास ऑफ वॉटर. काय मी तुमच्यासाठी एक ग्लास पाणी आणू शकतो. कॅन आय गेट यू अ ग्लास ऑफ वॉटर. आपल्या घरी कोणी आलं तर आपण विचार करतो पाण्यासाठी. हा पण एक चांगला छान सेंटेन्स आहे आणि चांगला अर्थ आहे, तुम्ही वापरू शकता. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही इथे बोलू शकता. कॅन आय गेट यू अ टॅक्सी. काय तुमच्यासाठी मी टॅक्सी बोलावून घेऊन येऊ. कॅन आय गेट यू अ बुक. काय मी तुमच्यासाठी पुस्तक आणून देऊ. कॅन आय गेट यू अ पेन. तुमच्यासाठी पेन आणून देऊ. अशा सिच्युएशनमध्ये आपण म्हणजे एक इमॅजिनेशन, शेवटी कसं आहे, इमॅजिनेशन केल्याशिवाय आपल्याला इंग्रजी बोलता येणार नाही. आणि मी तुम्हाला हे पण सांगत आहे की प्रॅक्टिस ही सर्वात महत्त्वाची. याचा अर्थ असा नाही की मी चुकत नाही, मी पण चुकू शकतो. माझी प्रॅक्टिस कमी असेल, मी पण चुकतो, तुम्ही पण चुकू शकता. पण जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करू नये तोपर्यंत चूक आपण सुधारता येणार नाही. त्या होणारच आहे, त्या होऊ द्या, आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. वी डोंट हॅव टू पे अटेन्शन टू दॅट मिस्टेक्स. त्यानंतर बघा, एक अर्थ आहे वेळ पकडणे. हा एक गेटचा एक नवीन अर्थ आला आहे, पकडणे म्हणजे शिकार करणे असं पण म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल, युअर कॅट गॉट अ बर्ड दिस मॉर्निंग. युअर कॅट गॉट अ बर्ड दिस मॉर्निंग. या म्हणजे या सकाळी तुझ्या मांजराने काय केलं, एक बर्ड पकडला. आता इथं पकडण्याचं काम गॉटने केलं. गेटचा V2 गॉट, V3 पण गॉट. इथे आपण काय म्हटलं असतं, कॉट म्हटलं असतं, कॅटचं कॉट. युअर कॅट कॉट अ बर्ड दिस मॉर्निंग. या सकाळी तुझ्या मांजरीने एका पक्ष्याला पकडलं. मग इथे कॅटचं रिप्लेस कोणी केलं, गेटने केलं. तेवढे ते इथे V2 झाला आहे, गॉट झाला आहे. इथे आपण कॉट म्हणलं असतं, युअर कॅट कॉट अ बर्ड दिस मॉर्निंग. आता इथे काय, युअर कॅट गॉट अ बर्ड दिस मॉर्निंग. म्हणजे बघा, आपल्याला बाकीचे शब्द लक्षात ठेवायची गरज आहे का, आपण बेसिकपासून सुरुवात करतो आणि मी पण तुमच्यासोबतच शिकत आहोत, बरोबर आहे. तर बाकीचे शब्द आपल्याला नसते माहीत, काय फरक पडला असता, पण या एका शब्दाने आपण एवढ्या साऱ्या गोष्टी बोलू शकलो की नाही बोलू शकलो. आता याची प्रॅक्टिस कशी करायची मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. ओके, जस्ट वेट, वाईप आउट. आता बघा त्यानंतरचा वापर, गेटचा अर्थ तुम्हाला सांगितलं होतं पोहोचणे, रीच. सुरुवातीला काय म्हटलं तुम्ही, की गेट हा असा शब्द आहे की जो बऱ्याचशा शब्दांना बाजूला ठेवतो की तुम्ही थांबून जा. तेव्हा मी सांगितलं होतं रीच, पोहोचणे. व्हॉट टाईम डू यू नॉर्मली गेट होम. व्हॉट टाईम डू यू नॉर्मली गेट होम. जनरली तू किती वाजेपर्यंत घरी पोहोचतो. आता इथे आपण या गेटच्या ठिकाणी रीच पण बोलू शकलो असतो, नाही का. व्हॉट टाईम डू यू नॉर्मली रीच होम. व्हॉट टाईम डू यू नॉर्मली
रिच होम असं पण म्हणू शकलो असतो. पण रिचला काय केलं आहे, रिप्लेस केला आहे गेटने. अशा पद्धतीने पण वापर होतो. त्यानंतर बघा मग आन्सर काय, नॉर्मली आय गेट होम ॲट 6 PM किंवा नॉर्मली आय रीच होम ॲट 6 PM. पण हे थोडं बोलायला चांगलं वाटते. नॉर्मली आय गेट होम ॲट 6 PM. त्यानंतरचा अर्थ बघा गेटचा, एखाद्या रोगापासून ग्रस्त होणे. फॉर एक्झाम्पल आय गॉट कोल्ड. आता आय गॉट कोल्ड म्हटलं मी, पण इथे आपण गॉट पण म्हणू शकतो. आय गॉट कोल्ड म्हणजे कॉटला रिप्लेस केलं गॉटने. आय गॉट फिवर, मला ताप आहे. आय गॉट फिवर, मला ताप आहे. किंवा आय गॉट फिवर असं पण बोलू शकता. म्हणजे कॅटच्या ठिकाणी गेट आहे, म्हणजे याला रिप्लेस केला आहे गेटने. आय गॉट कोल्ड. त्यानंतर बघा, ही गॉट फूड पॉयझनिंग ॲट दॅट टाईम. त्यावेळी त्याला फूड पॉयझनिंग झालं होतं. ही गॉट फूड पॉयझनिंग. ही वॉज सफरिंग फ्रॉम असं पण म्हणू शकता. ही वॉज सफरिंग फ्रॉम फूड पॉयझनिंग ॲट दॅट टाईम. त्यावेळी त्याला फूड पॉयझनिंग झालं होतं असं पण तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर बघा गेटचा आणखी एक अर्थ, होणे किंवा काहीतरी सुरू होणे. आता बघा इथे, इज युअर कोल्ड गेटिंग एनी बेटर. आता तुला जी सर्दी झाली आहे ती थोडीफार कमी झाली असेल ना, तर झाली आहे का असं पण म्हणू शकता. इज युअर कोल्ड गेटिंग एनी बेटर, कमी होत आहे ना. त्यानंतर बघा, आय एम गेटिंग लेट, तुम्हाला माहितीच आहे मला उशीर होत आहे. त्यानंतर बघा, इट्स गेटिंग डार्क, अंधार होत आहे. अशा पद्धतीने वापरू शकतो आपण. आता ही उदाहरणे याच्यासाठी घेत आहे की नेमकी हाऊ यू विल प्रॅक्टिस. अँड इट्स गेटिंग डार्क. आता एकदम दैनंदिन लाईफमधलं सेंटेन्स आहे, जनरली आपण कुठेही वापरू शकतो. आय एम गेटिंग लेट हे पण नॉर्मल आहे. इज युअर कोल्ड गेटिंग एनी बेटर हे पण नॉर्मल आहे. ह्या सर्व सोप्या सोप्या गोष्टी आहे, पण एक छोटासा वर्ड ज्यामध्ये 3 लेटर्स आहे, तो काय करू शकतो हे मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि हाऊ वी विल यूज दीज ऑल सेंटेन्सेस ऑर ऑल सिच्युएशन्स इन आवर डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्स, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. जनरली ही गेट्स अँग्री. बघा, जनरली ही गेट्स अँग्री इफ यू मेन्शन हिज बार्डनेस. जनरली ही गेट्स अँग्री इफ यू मेन्शन हिज बार्डनेस. जर तू त्याच्या टकल्याबद्दल चर्चा केली तर त्याला राग येतो. अशा पद्धतीने पण वापरू शकतो. सिच्युएशन, मी आत्ताच सिच्युएशन तयार केली आणि सेंटेन्स बनवण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने तुम्ही पण सिच्युएशन क्रिएट करायच्या आणि सेंटेन्स बनवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या बोलून बघायच्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि थोडेफार सेंटेन्स आहे वाईक करतो. आता इथे बघा, गेट म्हणजे समजणे. आय गॉट युअर पॉईंट, मला तुझा मुद्दा कळला. आता हीच सिच्युएशन तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कुठे वापरा. फॉर एक्झाम्पल, यू आर इन द क्लासरूम अँड युअर टीचर इज टीचिंग. युअर टीचर इज डुईंग हिज टीचिंग जॉब. ही इज टीचिंग इन द क्लासरूम. बट तुम्हाला कळलं नाही आणि सरांनी विचारलं, डिड यू गेट इट? तुम्हाला कळलं का? तेव्हा तुम्हाला काय म्हणायचं, आय डिड नॉट गेट सर, प्लीज एक्सप्लेन. सर आय डिड नॉट गेट, प्लीज एक्सप्लेन. अशा पद्धतीच्या सिच्युएशन क्रिएट करून तुम्ही आय गॉट युअर पॉईंट म्हटलं. आय डिड नॉट गेट इट. आय डिड नॉट गेट इट म्हणजे मला ते कळलं नाही. प्लीज एक्सप्लेन, पुन्हा एक्सप्लेन करा. अशा प्रकारची सिच्युएशन क्रिएट करून आपण ही सेंटेन्सेस वापरू शकतो. बघा, इथे गेटने पुन्हा आपली मदत केली आहे. एकाच शब्दाने खूप सारे अर्थ होत आहे. एक शब्द कितीतरी प्रकारे, कितीतरी वाक्यांमध्ये कितीतरी एक्सप्रेशन्स ते एक्सप्रेस करत आहे तो. त्यानंतर बघा, आय डिडंट गेट वाय ही इज सॅड. मला कळलं नाही तो उदास का आहे. आय डिडंट गेट वाय ही इज सॅड, तो दुःखी का आहे मला कळलं नाही. अशा पद्धतीने पण लिहू शकता. मग सिच्युएशन, आय डिडंट गेट म्हणजे मला कळलं नाही, इथे वेगळा अर्थ आहे, इथे वेगळा. आय डिडंट गेट आय डिडंट गेट इट सर. इथे काय अर्थ झाला की सर तुम्ही जे काही शिकवलं आहे ते मला कळलं नाही. आणि इथे काय, इथे थोडा
सेन्स थोडा बदलतो. आय डिडंट गेट वाय ही इज सॅड. मला कळून नाही राहिलं, म्हणजे समजून नाही राहिलं, असं म्हणतो ना, या सॅड काय, दुःखी काय, अशा पद्धतीने पण आपण वापरू शकतो. त्यानंतर गेट म्हणजे शोधणे पण होते. हॅव यू गॉट युअर पेन? हॅव यू गॉट युअर पेन? तुला तुझा पेन सापडला का? हरवला होता ना. आपण एक दुसऱ्या सिच्युएशनमध्ये पण म्हणू शकतो, डिड यू फाईंड युअर पेन? तू तुझा पेन शोधला का? डिड यू फाईंड युअर पेन? डिड यू फाईंड युअर पेन किंवा हॅव यू गॉट युअर पेन? फाईंडच्या ठिकाणी इथे पुन्हा परत गेट आला. इथे रोल वेगळा प्ले केला शोधण्याचा. त्यानंतर करून घेणे. एखादी गोष्ट एखाद्याकडून करून घेणे. आय विल गेट दिस वर्क डन. मी हे काम करून घेईन. फॉर एक्झाम्पल, युअर बॉस केम टू यू अँड आस्क्ड यू, why did not you complete this work? तुम्ही टीम मेंबर आहात. What you will say to your sir? Sir, don't worry, I will get this work done. मी ते काम करून घेईल, असं तुम्ही म्हणू शकता. इमॅजिन करून आपल्याला काय करायचं आहे, एक इमॅजिनरी कॉन्व्हर्सेशन करायचं आहे. आणि हे इमॅजिनरी कॉन्व्हर्सेशन केव्हा करू शकतो आपण? जेव्हा आपण एकटे असतो. ऑलरेडी आपल्याकडे काय आहे की, फॉर एक्झाम्पल, वी हॅव लॉट्स ऑफ एक्सक्युजेस की सर बोलायला कोणी सोबत नाही आहे, मला लाज येते बोलायची. मी पण चुकतो, मी असं नाही म्हणत आहे की आय एम परफेक्ट, बिकॉज इफ आय डोंट प्रॅक्टिस हाऊ कॅन आय स्पीक इन इंग्लिश. मला पण थोडं जड जाते की मला माझ्याकडे कोणी प्रॅक्टिस करायला नाही. पण मी आता ज्या पद्धतीने मी इमॅजिन केलं सिच्युएशनला, अशा प्रकारच्या सिच्युएशन करून मी कशी तरी प्रॅक्टिस करतो, तसं तुम्ही पण करू शकता. त्यानंतर करून घेणे. आय विल गेट दिस वर्क डन. He wants to get his hair cut. आता he wants to get his hair cut. त्याला कटिंग करायची आहे. सरळ सरळ आपला अर्थ काय होईल मराठीमध्ये? त्याला कटिंग करायची आहे. He wants to get his hair cut. He wants to get his hair cut. त्याला कटिंग करायची आहे. आता इथे आपण गेट का वापरला? कारण तो स्वतः तर कटिंग नाही करत आहे ना, कोणाच्याकडून ते करून घेतो. लक्षात? तर बघा, इमॅजिनरी सिच्युएशनमध्ये कसं यूज करायचं. इथे एक दुसरं बोलू शकते, आय एम गेटिंग माय नेल कट्स. मी माझे नेल कट करत आहे. सोन बोलू शकतात, आय एम गेटिंग माय हेअर ड्राय. काय ड्राय नंतर डाय. आय एम गेटिंग माय हेअर डाय. सिच्युएशन इमॅजिन करून. चुकलं तर चालेल, असं काही नाही. ओके. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या मित्रांशी शेअर करा. आणि हो, ही प्रॅक्टिस कशी करायची मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. आणि याची सर्व सेंटेन्सेस आहेत, हे सर्व सेंटेन्सेस कुठे ना कुठे यूज करण्याचा प्रयत्न करा. नोटबुकमध्ये लिहून ठेवा, तुमच्या कामी येईल. ओके, थँक्यू.